बँकांच्या सायबर सुरक्षेविषयी एक दिवसीय परिषदेचे आयोजन पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनच्या वतीने करण्यात आलं आहे. नुकत्याच ऑगस्ट 2018 पुण्यातील एका नामांकित बँकेवर झालेल्या सायबर हल्ल्यानंतर झालेल्या परिस्थितीबाबत व त्यावर चर्चा करून मार्ग शोधण्यासोबतच सायबर सिक्युरिटीविषयी जनजागृती करण्याकरता पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनतर्फे 1 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळात सायबर सिक्युरिटी या विषयावरील एक दिवसीय परिषद पुणे स्टेशनजवळील राजा बहादूर मिल रस्त्यावर असलेल्या हॉटेल शेरटन ग्रँड येथे आयोजित करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील 52 अधिक बँका आणि पुण्यात बाहेरील 40 बँकांचे अध्यक्ष, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, IT विभाग प्रमुख व पदाधिकारी या परिषदेमध्ये सहभागी होणार आहेत अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपाध्यक्ष ॲडव्होकेट साहेबराव टकले, मानद सचिव संगीता कांकरिया, संचालक निलेश ढमढरे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास शौचे, पद्माकर जेरे आदी उपस्थित होते. परिषदेचे उद्घाटन शनिवारी सकाळी 10 राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन प्रसंगी सहकार आयुक्त सतीश सोने, महाराष्ट्र अर्बन बँक्स फेडरेशनचे अध्यक्ष विद्याधर अनासकर, पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. परिषदेत बँकिंग क्षेत्रात काम करणारे 250 अधिक पदाधिकारी सहभागी होणार असल्याचं मोहिते यांनी सांगितलंय. पुणे जिल्हा बँक असोसिएशनची पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या नागरी सहकारी बँकांची प्रातिनिधिक संघटना आहे. या संघटनेच्या वतीने मध्यंतरी पुण्यातल्या एका मोठ्या बँकेचा जो सायबर हल्ला झाला, तो हल्ला झाल्यानंतर बँकांच्या संगणकाच्या सिक्युरिटीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यामुळं ज्या छोट्या बँका आहेत किंवा इतर बँका आहेत, या बँकांच्या सायबरच्या सिक्युरिटीच्या संबंधात काय करता येईल हा परिसंवादाचा जो विषय आहे, सायबर सिक्युरिटी आणि त्याच्यावरचे उपाय. आणि त्यामध्ये दिवसभर 4 सेशन होणार आहेत. याच्यामध्ये सायबर म्हणजे काय, सायबर क्राईम म्हणजे काय, त्याचं असेसमेंट कसं करायचं, त्याच्यानंतर त्याला सोल्यूशन काय, याच्यावर तज्ज्ञ मंडळी चर्चा करणार आहे. हा चर्चात्मक कार्यक्रम आहे. याच्यामध्ये बँकर्स आहेत, सायबर सिक्युरिटीमधले वकील आहेत, त्याच्यातले ऑडिटर्स आहेत, CA आहेत. ह्या सगळ्या लोकांचं एकत्रित आम्ही असं हे केलेलं आहे. प्रत्येक पॅनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत आणि त्यातनं ह्या ज्या बँका आहेत ह्यांना सायबर सिक्युरिटी कशी करता येईल किंवा सायबर सिक्युरिटीने काय काळजी घेतली पाहिजे यासाठी आम्ही अवगत करणार आहोत, त्यांना नॉलेज देणार आहोत. आणि मग याच्यातनं सामुदायिकरित्या सहकारी बँकांनी एकत्र येऊन काय करता येईल का, या सिक्युरिटी संदर्भात खर्च वाचवण्यासाठी काय करता येईल का, ही आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत.